मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मराठी चॅनलमध्ये। या ठिकाणी आपण जिल्हा न्यायालय लिपिक आणि शिपाई पदासाठी आन्सर की आणि रिस्पॉन्स शीट हे कधी येईल या संदर्भात या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत। त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा। या अगोदर सांगतो मी तुम्हाला की आपल्या चॅनलवर ज्या काही अपडेट दिल्या जातात त्यापैकी जवळपास 90% अपडेट म्हणजे ॲक्युरेट अपडेट असतात। पण मागचा जो काही एक व्हिडिओ होता त्यामध्ये मी सांगितलं होतं की शॉर्टलिस्ट लागणार आहे, जशी की मला माहिती मिळाली होती त्याप्रमाणे मी सांगितलं होतं। पण ते शॉर्टलिस्ट न लागता या ठिकाणी डायरेक्ट हॉल तिकीट आले। तर या देखील व्हिडिओमध्ये जर तुम्हाला ही अपडेट म्हणजे ऑथेंटिक वाटत असेल किंवा जर हे व्यवस्थित वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, नाही तर अन्यथा स्किप देखील या ठिकाणी तुम्ही करू शकता, काही हरकत नाही। तर बघा, TCS जनरली कुठलीही परीक्षा घेतल्यानंतर 1 महिन्यानंतर म्हणजे 30 दिवसानंतर काय करत असते, रिस्पॉन्स शीट आणि आन्सर की म्हणजे दोन्ही एकच असते या ठिकाणी देत असते। पण या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये त्या मानानं अर्ज कमी आलेले आहेत। म्हणजे उदाहरणार्थ बाकीच्या भरतीपेक्षा अर्ज थोडेसे कमी आलेले आहेत, कारण ग्रॅज्युएशन आहे, टायपिंग आहे, अशा बऱ्याचशा अटी आहेत। त्याच्यामुळं या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीमध्ये 2.5 लाखाच्या आसपास फॉर्म आले होते, 2.5 लाखाच्या आसपास। तर एवढे फॉर्म या ठिकाणी एवढ्या विद्यार्थ्यांचं नॉर्मलायझेशन करून किंवा रिस्पॉन्स शीट लवकरात लवकर म्हणजे येत्या 29 फेब्रुवारीपर्यंत लागण्याची शक्यता आहे। आता मागच्या वेळी मी गॅरंटीने असं सांगितलं होतं, म्हणजे 100% असं सांगितलं होतं। यावेळेस परत तसंच नाही सांगणार, फक्त मी या ठिकाणी तुम्हाला संभावना सांगतोय। आता मला जी काही माहिती मिळाली त्या माहितीप्रमाणे सांगतोय की 29 फेब्रुवारीच्या आत 29 फेब्रुवारीच्या आत तुम्हाला लिपिक, शिपाई आणि हमाल या परीक्षेसाठी जी काही झालेली आहे परीक्षा, त्याची रिस्पॉन्स शीट, आन्सर शीट तुम्हाला 29 फेब्रुवारीच्या आसपास पाहायला मिळू शकते। आता बघा, जनरली कुठलीही परीक्षा झाल्यानंतर TCS जे काही शेवटचा दिवस होता, आता 14 फेब्रुवारीला शेवटची परीक्षा झालेली आहे, तर हे 14 मार्चपर्यंत गॅरंटीने देईलच। पण जी काही अपडेट मिळते आहे त्या अपडेटनुसार मी सांगतो तुम्हाला। तर इथं या ठिकाणी 2.5 लाखाच्या आसपास अर्ज आले होते। तर 2.5 लाख अर्जांची या ठिकाणी लवकरात लवकर पडताळणी होईल आणि येत्या 29 तारखेपर्यंत तुमची रिस्पॉन्स शीट येऊ शकते। आता ही पहिली रिस्पॉन्स शीट, त्याच्यानंतर दुसऱ्या रिस्पॉन्स शीटविषयी आपण नंतर डिस्कस करूया। व्हिडिओ आवडला तर कृपया व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर बघा, मागच्या वेळेसारखं मी 100% गॅरंटी असं सांगत नाही आहे। मला जे काही माहिती मिळते आहे त्या माहितीनुसार मी शक्यता सांगतो आहे। आता मागच्या वेळेस बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी थोडंसं म्हणजे निगेटिव्ह घेतलं होतं काही गोष्टीला, पण या ठिकाणी असं काही नाही की माझ्या चॅनलवर आत्तापर्यंत तुम्ही जाऊन बघा, जवळपास 90% अपडेट तरी बऱ्यापैकी ॲक्युरेट असतात। आणि मी शक्यतोवर माझ्याकडं माहिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ वगैरे बनवण्याचं टाळत असतो। आता बघा, नवीन भरतीची जे काय ॲडव्हर्टाईजमेंट आलेली आहे त्या संदर्भात देखील अजून ऑथेंटिक माहिती मिळाली नाही, त्याच्यामुळं मी त्याच्यावर व्हिडिओ देखील बनवला नाही। तर असंच जर समजा तुम्हाला ऑथेंटिक अपडेट बऱ्यापैकी शक्यता असणारे अपडेट तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। चला तर धन्यवाद।